नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सुग्रणीचा ओटा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर व्हिडिओ पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं की नाही? तर असं ज्याचं नाव घेताच आपल्या तोंडाला पाणी सुटतं अशा चमचमीत पाणीपुरीच्या तिखट पाण्याची, आंबट गोड पाण्याची आणि रगड्याची रेसिपी अतिशय उपयुक्त टिप्ससह तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे। अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत वेडं बनवलेल्या या पाणीपुरीच्या झटपट आणि अतिशय चमचमीत म्हणजे ठेल्यावरच्या पाणीपुरीसारखं हे पाणी बनतं आणि तुम्हाला बाहेरची पाणीपुरी खाल्ल्याचं फील घरातच हे पाणी बनवून नक्की येईल। तर त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा। व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला। तर इथे सर्वात आधी आपण रगड्यासाठी लागणारे बटाटे आणि मटर कुकरला शिजवून घेऊया। तर हे शिजेपर्यंत आपलं तिखट पाणी, आंबट गोड पाणी बनवून होतं, त्यामुळे आपला वेळही वाचतो। तर हे आधी आपण कुकरला लावून घेऊया। इथे मी 3 बटाटे घातलेले आहेत कुकरमध्ये आणि 1 वाटी मटर। तर हे मटर मी रात्री भिजत घातले होते। तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही फक्त बटाट्याचाही रगडा बनवू शकता, मटर स्किप करू शकता। तर अशा पद्धतीने हे बटाटे आणि मटर घेतलेले आहेत। त्यामध्ये पाणी टाकून याला कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला। हे आपण शिजायला ठेवूया आणि त्यानंतर ते शिजेपर्यंत आपण तिखट पाणी बनवायला घेऊ। आता तिखट पाण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे बघा तुम्ही। 1 वाटी कोथिंबीर, 1 वाटी पुदिना, 1 इंच अद्रक पाहिजे, 2 लसणाच्या पाकळ्या, अर्धा लिंबू आणि 4 मिरच्या। तर मिरचीचं प्रमाण तुम्हाला तिखट ज्या पद्धतीने आवडतं त्या प्रमाणात कमी जास्त करू शकता। हे आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे, आता पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये। तर अशा पद्धतीने ही थोडीशी जाडसर पेस्ट झाली आहे। याच्यामध्ये याला आपण अजून राहिलेले कोथिंबीर आणि पुदिना टाकून त्याचं वाटण करून घेऊया। लागेल तसं पाणी वापरूया थोडंसं आणि त्याची छान स्मूथ पेस्ट करून घेऊया। आता यामध्ये एक पहिली टीप ही आहे की पुदिन्यामुळे पाण्याचा रंग काळा पडतो, परंतु त्यामुळे पुदिना वापरताना त्याचं प्रमाण कमी ठेवू नका, कारण त्याच्याशिवाय पाण्याला टेस्ट येणार नाही। त्यामुळे दोन्ही सेम प्रमाणात घ्या, कोथिंबीर आणि पुदिना। फक्त त्यासाठी काय करा की ते काळं जास्त पडायला नको, यासाठी हे जे पाणी आपण वापरतोय ना हे वाटणमध्ये, तर ते पाणी आणि त्यामध्ये मिक्स होणारं पाणी हे थंड वापरा, जेणेकरून त्याचा हिरवागार कलर राहण्यासाठी मदत होईल। तर अशा पद्धतीने हे वाटण आपण एका चाळणीतून चाळून घेतलेलं आहे। त्यामध्ये जो चोथा राहिला आहे तो डबल आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची छान पेस्ट करून घेऊया आणि त्याला देखील गाळून घेऊया। तर अशा पद्धतीने आपलं हे तिखट पाण्याचं जे वाटण आहे ते छान पेस्ट झालेली आहे। तिखट पाणी बनवून तयार आहे। तुम्ही बघू शकता आता चोथा अगदी थोडासा राहिला आहे, तर हा आपण असाच बाजूला ठेवून देऊ। आता हे पाणी तयार आहे, हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि मग याच्यामध्ये आपण मसाले ॲड करू। तर आता याच्यामध्ये सर्वात आधी जाईल काळं मीठ, 1 चमचा जिरे पूड, 1 चमचा चिंचेचा कोळ आणि 1 चमचा टोमॅटोचं केचप मी यामध्ये वापरलेलं आहे। ही दुसरी टीप आहे। तर तिखट पाण्यामध्ये चिंचेचा कोळ आणि टोमॅटो केचपने एवढा छान फ्लेवर येतो, तुम्ही नक्की ट्राय करा। आणि त्याचबरोबर याच्यामध्ये 1 चमचा चाट मसाला। आता जाईल यामध्ये बुंदी। तर दुसरी टीप ही आहे की जेव्हा आपण खारी बुंदी यामध्ये टाकतो तर ती जेव्हा तुम्ही खायला सुरुवात करणार आहात तेव्हाच टाका, म्हणजे खाण्यात मजा येईल। आता आपण गोड पाणी तयार करायला घेऊया। तर इथे कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे, 2 वाट्या गूळ टाकलेला आहे आणि 1 वाटी चिंच वापरलेली आहे। चिंचेच्या डबल प्रमाणामध्ये गूळ वापरायचा आहे। तर आता हे आपल्याला 15 ते 20 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे। चिंचेचा कोळ पूर्ण त्या पाण्यामध्ये उतरून त्याला थोडासा घट्टपणा येईपर्यंत आपल्याला हे पाणी शिजवून घ्यायचं आहे। तर आता इथे एक टीप आहे तुम्हाला की तुम्ही यामध्ये गुळाऐवजी खजूरचाही वापर करू शकता, म्हणजे 1 वाटी गूळ, 1 वाटी खजूर आणि 1 वाटी चिंच। त्याने ती रेसिपी अजून हेल्दी होईल आणि त्याचा फ्लेवरही खूप सुंदर येतो। खजूरने खूप छान टेस्ट येते त्या पाण्याला, त्यामुळे हे देखील तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा। तर अशा पद्धतीने आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे, उकळवून घ्यायचं आहे। हळूहळू याला घट्टपणा येताना तुम्हाला दिसून येईल।
आता गॅस बंद केलेला आहे मी आणि मॅशरने याला छान मॅश करून घ्यायचं आहे. तर चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण वितळला आहे यामध्ये. खूप छान टेक्स्चर थिकनेस आलेला आहे आपल्या या आंबट गोड पाण्याला. हे देखील आता आपल्याला चाळणीने एका भांड्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे गाळून घ्यायचं आहे. परंतु चिंचेचा पूर्ण कोळ एका स्टेपमध्ये निघत नाही. त्यामुळे आपण ही चिंच अजून एकदा त्याच कढईमध्ये 5 मिनिटासाठी थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने त्याचा कोळ देखील काढून घेणार आहोत. आता चिंचेचा पूर्ण कोळ आपण यामध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान थिकनेस आलेला आहे याला. हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण आणि मग यामध्ये मसाले ॲड करूया. तर इथे सुरुवातीला मी टाकली आहे 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा चाट मसाला, थोडंसं सेंधव मीठ आणि 1 चमचाभर लाल तिखट. तर लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान टेस्ट येते याला मसाले घातल्यावर. आता आपण रगडा बनवायला घेऊया. आता आपला बटाटे आणि मटर शिजून तयार आहेत. खूप छान शिजलेले आहेत. तर आता याचे बटाट्याची पूर्ण साल काढून घेऊया आपण आणि मॅशरने याला मॅश करून घेऊया. आता इथे बटाटे आणि मटर छान मॅश करून घेतलेले आहेत आपण. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. 1 चमचाभर लाल तिखट, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 वाटी कांद्याची बारीक चिरलेली हिरवी पात आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं जिरे पावडर आणि थोडासा चाट मसाला हे देखील ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपला रगडा तयार आहे. आता पाणीपुरीमध्ये मस्त रगडा भरा. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आंबट, गोड, तिखट आणि वरून मस्त शेव भुरभुरा आणि घरच्या घरी ही ठेल्यासारखी पाणीपुरी एन्जॉय करा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, आनंदी राहा, आरोग्याची काळजी घेत राहा. धन्यवाद.